जय श्रीराम मंडळी, आज आपण अतिशय पौष्टिक आणि अतिशय चविष्ट अशी हुलग्याची भाजी बनवणार आहोत। हुलगे हे गरम असतात, त्यामुळे हे हिवाळ्यातच खाल्ली जातात। या हुलग्यांना काही ठिकाणी कुळीत असं सुद्धा म्हणतात। आज आपण ह्या मोड आलेल्या हुलग्याची भाजी बनवणार आहोत। खूप सोपी रेसिपी आहे, पण खूप चवदार होते ही भाजी। सो इथे मी ही भाजी बनवण्यासाठी मोड आलेले हुलगे 250 ग्राम घेतलेले आहेत। आता आपण या भाजीसाठी लागणारे साहित्य बघूया। इथे मी 2 मीडियम साइजचे कांदे छान बारीक कट करून घेतलेले आहेत। एक मोठ्या आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे। 10 ते 12 मी खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत। 2 हिरव्या मिरच्या, अर्धा ते पाऊण इंच आलं घेतलेलं आहे आणि 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत। आता आपल्याला लसूण, खोबरं, आलं आणि हिरवी मिरची हे मिक्सर मधून फिरून घ्यायचं आहे। ह्याचा आपण वाटण करून घेऊया। हे वाटण बनवताना ह्यामध्ये पाण्याचा थेंबही टाकायचा नाहीये। आता यामध्ये मी थोड्याशा कोथिंबीरीच्या कोवळ्या अशा काड्या घेतलेल्या आहेत, ते सुद्धा टाकते, कारण यामुळे ना आपली भाजी खूप टेस्टी होते। आता इथे आपलं हे वाटण तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता। यामध्ये मी पाणी बिलकुल टाकलेलं नाही। आता आपण भाजीला फोडणी देऊयात। आज आपण ही भाजी डायरेक्ट कुकर मध्ये बनवणार आहोत। सो इथे कुकर मध्ये मी 3 ते 4 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे। तेल चांगलं तापले, यामध्ये मी जिरे टाकलेले आहेत आणि यामध्ये आपण बारीक कट केलेला कांदा टाकून घेऊया। कांदा आपल्याला छान गुलाबी रंगावर तळून घ्यायचा आहे। ट्रान्सपरंट होईपर्यंत आपण हा कांदा इथे परतून घेणार आहोत। आणि इथे तुम्ही बघू शकता, कांदा छान गुलाबी रंगाचा झालेला आहे, तळून झालेला आहे। खूप आपल्याला डार्क कलर येऊ द्यायचा नाहीये। आता यामध्ये आपण तयार केलेलं खोबऱ्याचं, लसणाचं वाटण टाकून घेऊया आणि हे वाटण सुद्धा आपण छान परतून घेऊया या तेलामध्ये। इथे आपलं हे वाटण सुद्धा परतून झालेलं आहे। आता यामध्ये आपण काही मसाले टाकून घेऊया। पाव चमचा हळद टाकलेली आहे, 1 चमचा मी लाल तिखट टाकून घेतले आणि यामध्ये मी चमचाभर धने पावडर टाकत आहे आणि चमचाभर गरम मसाला टाकत आहे। अर्धा चमचा कांदा लसूण मसाला देखील यामध्ये मी टाकलेला आहे। आता आपण हे पण छान परतून घेऊया। इथे आपले मसाले सुद्धा छान या तेलामध्ये परतून झालेले आहेत। आता यामध्ये आपण बारीक कट करून घेतलेला टोमॅटो टाकून घेऊया। टोमॅटो आपल्याला ह्यामध्ये एकदम छान शिजवून घ्यायचा आहे। पूर्ण मॅश होईपर्यंत आपल्याला हा टोमॅटो यामध्ये परतून घ्यायचा आहे। तुम्ही इथे बघू शकता, आपला हा टोमॅटो मस्त परतून झालेला आहे। आता यामध्ये आपण हुलगे टाकून घेऊया आणि या मसाल्यामध्ये छान मिक्स करून घेऊया। हुलग्यांना शक्तिवर्धक कडधान्य असं म्हणलं जातं, कारण हुलगे हे अतिशय पौष्टिक असतात। हुलगे हे हिवाळ्यात जास्त प्रमाणात खाल्ली जातात, वेगवेगळ्या प्रकारे खाल्ली जातात। हुलग्याचं कढण, हुलग्याचं सूप, शेंगोळे अशा अनेक प्रकारे हुलगे खाल्ले जातात। आता आपण या भाजीमध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे। थोडंसं मिक्स करून घेऊया आणि यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया। इथे मी 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे। पाणी मी थोडंसं कोमट करून घेतलेलं होतं। आता आपण हे असंच 2 ते 3 मिनिट शिजवून घेऊया। याची छान अशी उकळी काढून घेऊया आणि इथे भाजीला उकळी यायला सुरुवात झालेली आहे। आता यावर आपण झाकण लावून घेऊया आणि एकदम कमी गॅसवर याची फक्त 1 शिटी काढून घेऊया। आणि इथे मी बारीक गॅसवर फक्त 1 शिट्टी काढून घेतलेली आहे। कुकर गार झाले आणि मग मी याचं झाकण काढून घेते। काय मस्त आपली ही भाजी झालेली आहे, मस्त असा सुवास दरवळतोय। वाव, इथे तुम्ही बघू शकता, आपले हे हुलगे मस्त शिजलेले आहेत। ही भाजी मी या बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेतले आणि यावर मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेते आणि इथे आपली मस्त चमचमीत हुलग्याची रस्सा भाजी आणि गरम गरम भाकर सोबतच कांदा, मस्तच। आजची ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका। रेसिपी ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा। पुन्हा भेटूया अशाच रेसिपी सोबत। तो मस्त खा, मस्त रहा। बाय बाय, टेक केअर।